गाईज, आय होप यू एन्जॉयड द व्हिडिओ. लॉकडाऊनच्या मध्ये जेव्हा थोडासा अनलॉक झाला होता तेव्हा जाऊन आलो. मौसम एकदम मस्ताना, पण लॉकडाऊन असताना काही उपयोगच नाही. इट वॉज एंटायरली शॉट ऑन द गोप्रो. आय होप यू एन्जॉयड इट. ग्रीनरी बघून बरं वाटलं असेल. आय विल सी यू नेक्स्ट टाईम. प्लीज सबस्क्राईब टू द चॅनल. बाय बाय.